नमस्कार, मी निवेदिता निविस रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते। तर आज आपण बटर चकली स्टिक कशी बनवायची ते पाहतोय। तर बऱ्याच जण पहिल्यांदा दिवाळी फराळ बनवणारे असतात, तर अशा वेळेस त्यांना चकली पाडणं हे खूप अवघड काम वाटतं। तर अशा वेळेस तुम्ही बटर चकली स्टिक बनवू शकता। चवीला अगदी अप्रतिम लागते, कुरकुरीत अशी बनून तयार होते आणि विशेष म्हणजे मोजक्या साहित्यामध्ये बनून तयार होते। चला तर मग पटकन आजच्या ह्या व्हिडिओची सुरुवात करूया। तर बटर चकली स्टिक बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे। तर इथे मी ह्या ताटामध्ये 2 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। तर हे मी पीठ रेडीमेड वापरतेय, तुम्ही घरी बनवलेलं वापरलं तरीही चालेल। तर आता किंचितसं मीठ टाकूया ह्या पिठामध्ये। मीठ थोडंसं टाकायचं आहे कारण आपण ह्यामध्ये बटर वापरणार आहोत। 1 चमचा धने पावडर टाकूया, 1 चमचा पांढरे तीळ आहेत, हे 1 चमचा लाल तिखट आहे आणि 2 चमचे हे अमूलचं बटर घेतले, तुम्ही कुठलेही बटर वापरू शकता। थोडासा हिंग टाकूया आपण यामध्ये किंचितसा। तर 2 कप तांदळाच्या पिठासाठी 2 चमचे बटर वापरायचे। 1 कप तांदळाचं पीठ घेत असाल तर 1 चमचा इथे आपल्याला बटर वापरावं लागेल। तर जेवढं तांदळाचं पीठ तेवढे चमचे तुम्हाला बटर वापरावं लागेल। तर बटर थोडंसं रूम टेम्परेचरचंच वापरावं म्हणजे ते पिठात व्यवस्थित मिक्स होईल। तर लक्षात ठेवायचे बटरचं जे मेजरमेंट आहे किंवा जे प्रमाण आहे ते खूप महत्त्वाचं आहे। पिठामध्ये बटर थोडंही जास्ती झालं तर मग ही चकली जी आहे ती तेलामध्ये टाकल्या टाकल्या ओपन होऊ शकते किंवा विरघळून जाऊ शकते। त्यामुळे हे जे प्रमाण आहे बटरचं ते योग्य वापरणं गरजेचं आहे। जेवढं पीठ तेवढे चमचे तुम्हाला बटर वापरावं लागेल। जसं की इथं 2 कप तांदळाचं पीठ घेतले तर 2 चमचे मी इथे बटर वापरलेलं आहे। तर आता हे जे बटर आहे असं चोळून चोळून पिठाला लावून घ्यायचं, जेणेकरून ते पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स होईल किंवा एकजीव होईल। पाहू शकता तुम्ही असं रगडून घ्यायचं हातावरती आणि थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे। तर अंदाज घेत पाणी टाकायचं आहे इथे। तर इथे तुम्ही पाहू शकता मी हे पीठ थोडं थोडं मळून घेतेय पाणी टाकून। तर चकलीचं पीठ जेव्हा आपण मळतो त्यावेळेस ते थोडंसं घट्ट मळून घ्यायचं म्हणजे चकलीला काटे छान येतात। तर पीठ मळून घेतलं इथे पाहू शकता। तर आता ह्याला कव्हर करूया पिठाला आणि 15 ते 20 मिनिटं तरी आता आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे रेस्ट होण्यासाठी। तर आता साईडला ठेवून देऊया। 15 मिनिटांनंतर इथे मी आता चकली पाडायला घेतेय। तर चकलीची जी प्लेट असते ती अशी लावायची चकली पात्राला आणि हे वरचं जे झाकण आहे ते व्यवस्थित लावून घ्यायचं। थोडंसं तेल लावूया म्हणजे पीठ मध्ये चिटकणार नाही। आणि ह्यातला आता एक छोटासा गोळा काढून घेऊया, असं मळून घेऊया थोडासा हातावर आणि या चकली पात्रामध्ये टाकूया। तर आणखी थोडंसं टाकते मी पीठ। आता ह्या चकली पात्राचं वरचं जे झाकण आहे ते व्यवस्थित बंद करून घेऊया। साईडला मी तेल गरम करत ठेवलेलं आहे। तर आता आपण चकली पाडायला घेऊया। तर तेल मध्यम गरम पाहिजे, खूप हलक्या गरम तेलातही नाही टाकायची आणि खूप कडकडीत गरम तेलातही चकली सोडायची नाही। मध्यम गरम तेलामध्ये मी चकली सोडलेली आहे। कशीही वेडी वाकडी चकली सोडली तरीही चालतं कारण आपण चकली स्टिक बनवतोय, त्यामुळे डायरेक्टली तेलातच चकली सोडायची। काटे चमच्याच्या मदतीने चेक करायचं, थोडंसं मूव करायचं आणि चमच्याला थोडीशी चकली कडक जाणवली की फ्लिप करून दुसऱ्या बाजूनी पण व्यवस्थित तळून घ्यायची। चकली तळताना ती कायम मध्यम आचेवरच तळून घ्या। जर हाय फ्लेमवर तुम्ही तळली तर पटकन ब्राऊन होते आणि आतून पीठ कच्चं राहतं। तर आता फ्लिप करून घेतलेली आहे। तर अशा पद्धतीने मी आता सगळ्या चकल्या पाडून घेणार आहे। तर इथे आपली बटर चकली स्टिक बनून तयार झालेली आहे। चवीला अप्रतिम लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय कुरकुरीत बनल्या जाते। तुम्ही इथे पाहिलं असेल फक्त 2 साहित्यामध्ये म्हणजे तांदळाचं पीठ आणि बटरपासनं ही बटर चकली स्टिक बनून तयार होते। तर ह्या दिवाळीच्या फराळामध्ये एक आगळा वेगळा पदार्थ म्हणून ही बटर चकली स्टिक तुम्ही नक्की बनवून पहा। आणि आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका। परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी सोबत। तोपर्यंत नमस्कार।